चॅनलवरती आपलं स्वागत आहे। आज आपण शेतामध्ये आता इथं गवत कापायचं आपण आज इथं डेमो करणार आहे। तर हे किसान शक्तीचं आपण आता हे 4 स्ट्रोक ह्याला इंग्लिशमध्ये ग्रास कटर म्हणतात। तर हे मशीन आता आपल्याला इथं डेमोसाठी आपण आणलेलं आहे। तर आपण आता हे सुरुवातीला ह्याला जे ब्लेड लावलेलं आहे ते भात कटिंगचं किंवा गवत कटिंगचं ब्लेड लावलेलं आहे। तर ह्याला 2-3 प्रकारचे सिस्टीम आहेत। छोटं कवळ जे गवत आहे ते काढायसाठी दुसरे युनिट आहे त्यांचं। परत ह्या झाडाच्या फांद्या ज्या आहेत हे झाड पद्माचं हे झाड सुद्धा आपण कट करू शकतो। तर त्याचे पण आपल्याकडे ब्लेड आहेत त्याचे। तर आपण आता सुरुवात करूया। तर सुरुवातीला आपण इथं पेट्रोल टाकी दिलेले आहे। हे 4 स्ट्रोक इंजिन आहे, किसान शक्ती कंपनीचं आहे, 4 स्ट्रोक आहे। तर ह्याला या ठिकाणी हे ऑइलचं दिलेलं आहे। साधारण ऑइल ह्याला 100 मिली। त्या इथं खाली पद्मा इथं झूम करतो ते इथून 100 मिली ह्याला लेवल दिलेलं आहे। 100 मिली टाकायचं आणि ह्या ठिकाणी पेट्रोल आहे। तर आता ऑइल मी काल टाकलेलं आहे। तर आता पेट्रोल घालणार आहे आणि याला अर्धा लिटरची टाकी आहे। सर्वसाधारण तासाला एक अर्धा लिटर पेट्रोल लागतं याला। तर आपण सुरुवातीला आता काय करायचं आहे, हे बटन आहे या ठिकाणी, कारण ब्लेड चालू होईल। तर हे आता ऑफ आहे तर मी हे ऑन करतो। हा ॲक्सिलेटर आहे, इथं इंजिन स्टार्ट करायचं आहे आपल्याला। तर ह्या ठिकाणी छोटासा बलून आहे, हा बलून प्रेस केला की एअर निघते, इंजिनमध्ये पेट्रोल बरोबर जातं। हे बलून दाबलं की एअर निघते। आता हा चोक आहे, हा चोक मी वरती करणार आहे। स्टार्ट झाल्यानंतर मग खाली करणार आहे। जर वरती राहून तर पेट्रोल जास्त खाणार तुमचं। तर हा चोक जो आहे हा परत इंजिन चालू झाल्यानंतर खाली करायचा आहे। तर आता मी वरती घेतोय आणि स्टार्ट करतो इंजिन। आता इंजिन स्टार्ट झालेलं आहे। तर हा चोक मी आता खाली करणार आहे। आता खाली केल्यामुळे काय पेट्रोल जास्त जाणार नाही। वरती जर चोक लागला तर पेट्रोल तुमचं जास्त खाणार। तर आता आपण सुरुवात करूया। जे आपल्याला सेफ्टीसाठी दिले हा बेल्ट आहे। छोटं गवत आता कटिंग करायसाठी हे सिस्टम आपल्याला आता जोडायची। आपण काढूया। Desde que você.
ब्लेड सुद्धा असं फिरणार ना, मग त्याच्यासाठी रिव्हर्स मध्ये येणार ना. ते ना घालायचं हातात घ्यायचं 2 मिनिट हे दिसते का करून. दोन घातलं परत